मुलांनो गुड मॉर्निंग एवरीबडी. बघा, याच्या अगोदर आवृत्तीमध्ये आपण चौदार तळ्याचे पाणी ही कविता आपण पाहिली होती. आज तुम्हाला स्क्रीनवर आपला 14वा पाठ मिठाचा शोध, मिठाचा शोध हे दिसतंय. आता आपली रिव्हिजन सुरू आहे बघा, तेव्हा पान नंबर 49 सगळ्यांनी काढा, मी वाचतोय, शब्दावर बोट ठेवा. त्या अगोदर आपण तिथे एक चित्र पाहू. त्या चित्रामध्ये काय दिसतंय तुम्हाला? एक जंगल आहे, अरण्य आहे, घनदाट जंगल आहे, आणि त्यामध्ये एक त्या झाडाच्या बाजूला एक माणूस बसलेला आहे. बघा, आता तो माणूस आहे बघा कसा आहे, लांब लांब केस आहे, दाढी वाढलेली आहे, मिशा वाढलेल्या आहे, अंगावर कपडे नाही आहे. हां, मग असा माणूस आपण आता पाहतोय का? नाही. म्हणजेच हा अरण्यामध्ये जंगलामध्ये राहणारा माणूस त्यावेळेची ही गोष्ट आहे. आणि त्याच्या बाजूला बघा एका झाड आहे, आणि त्या झाडाच्या बाजूला हरणं आहे बघा 4-5, आणि ते तिथे काहीतरी खाताना चाटताना आपल्याला दिसत आहेत. आहे की नाही? तर ते काय आहे नेमकं, ते या पाठामध्ये आपल्याला पाहायचं आहे. शब्दावर बोट ठेवा. प्रत्येकाने मी वाचत असताना मनात वाचायचं आहे, जोड शब्द बरोबर वाचन करायचं आहे त्याचं. जेवढं जास्तीत जास्त तुम्ही वाचन करसाल, वाचनाचा सराव करसाल, तेवढं तुमचं पाठांतरही लवकर होईल. शब्दावर बोट. ओके. फार फार वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे, इतक्या पूर्वीची की त्या काळी माणूस जंगलामध्ये गुहेत राहत असे आणि कंदमुळे खाऊन पोट भरत असे, शिकार करून प्राण्यांचं मांस खात असे. त्याला अन्न शिजवून किंवा भाजून खाणं हे माहीत नव्हतं. इतकंच काय, पण तो कंदमूळ खात असे तीही तशीच अळणी, म्हणजे मिठाशिवायच. आज आपण एखादा पदार्थ मिठाशिवाय खाऊ शकणार नाही, पण त्या काळी मीठ म्हणजे काय हे त्याला ठाऊक नव्हतं. बघा, आम्ही सुरुवातीला सांगितलं त्याचप्रमाणे की खूप खूप वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे, इतक्या वर्षापूर्वीची गोष्ट की त्यावेळेस माणूस हा जंगलामध्ये गुहेत राहायचा. गुहा म्हणजे एका डोंगराचा पोकळ भाग, डोंगराचा पोकळ भाग ज्याच्यामध्ये वाघ सिंह राहतात, अशा गुहेमध्ये, अशा प्रकारच्या गुहेमध्ये हा माणूस राहायचा. इतकी ती जुनी गोष्ट आहे. त्याला काय खावं, पुरी भाजी भजे जिलेबी हे तर माहीतच नव्हतं. तो जंगलामध्ये राहायचा आणि कंदमुळे खायचा. कंदमूळ म्हणजे जमिनीच्या आत येणारं मूळ, एक चांगला पदार्थ असतो तो. आणि शिकार करायचा आणि ते मांस खायचा. मुलांनो, ते मांस, ते कंदमूळसुद्धा तो कच्चं खायचा, त्याला ते शिजवून खावं हे सुद्धा माहीत नव्हतं. म्हणजे त्यावेळेस अग्नीचा सुद्धा शोध लागलेला नव्हता. आज आपण आईला स्वयंपाक करायचा, ताई पटकन गॅस चालू करते, हं, किंवा ती लाईटवरचं ही चालू करते, शेगडी चालू करते, परंतु त्यावेळेस नव्हतं. आणि तो शिजून तर खातच नव्हता. अजून मोठी गोष्ट म्हणजे तो कंदमुळा आणि मांस जे खायचा तो अळणी खायचा. अळणी म्हणजे असा पदार्थ की ज्याच्यामध्ये मीठ टाकलेलं नाही, असा पदार्थ ज्याच्यामध्ये मीठ टाकलेलं नाही, मग तो अळणी. कारण त्यावेळेस मिठाचा सुद्धा शोध लागलेला नव्हता. तर इतकी ती जुनी गोष्ट आहे. ओके, चला पुढे. एके दिवशी असंच जंगलामध्ये भटकताना एक आदिमानवानं काही प्राण्यांना ठराविक जागी एका झाडाच्या बुंद्यापाशी असणाऱ्या दगडांना चाटताना बघितलं. बरेच दिवस त्यानं या गोष्टीचं निरीक्षण केलं. त्याला खूप आश्चर्य वाटलं, पण त्याच्या मनात कुतूहल जागृत झालं. काय असेल बरं हे, ही हरणं रोज काय बरं या जागी ते दगड चाटतात, आपणही बघूयात का चाटून. मग काय झालं मुलांनो, एके दिवशी जंगलामध्ये भटकताना म्हणजे फिरताना, शिकारीच्या शोधामध्ये त्यांना काय पाहिलं की हरणं एका ठराविक जागी काहीतरी चाटताय. मग त्याला वाटलं बाबा हे काय करत असतील, आपणही बघावं हे चाटून. आहे की नाही?
त्याच्या मनात शंका आली आणि लगेच शंकेचं समाधान करण्यासाठी त्यानं तेच दगड चाटून पाहिलं तर काय एक वेगळीच पण मजेदार चव त्याच्या जिभेवर रेंगाळायला लागली. त्याला ती खूप आवडली. तो रोज त्या जागी येऊन तो दगड चाटू लागला आणि त्या माणसाने जेव्हा ते दगड चाटले तेव्हा त्याला एक वेगळी चव मजेशीर चव त्याला तिथे आली आणि त्याच्या जिभेवरती रेंगाळायला लागली. त्याला पुन्हा पुन्हा ती तो दगड चाटावासा वाटू लागला आणि मग तो सुद्धा रोज दगड चाटू लागला त्या हरणासारखा. तो दगड म्हणजे काय होतं हे तुम्हाला माहीत आहे? माहीत आहे का तुम्हाला? तो होता खनिज मिठाचा दगड. खनिज मीठ म्हणजे ज्याला आपण सैंदव मीठ म्हणतो. आणि तो जो दगड होता तो दगड काय होता मुलांनो? खनिज मीठ. सैंदव मीठ म्हणजे तुमची आजी किंवा आई किंवा वडील बाबा जेव्हा उपवास करतात त्या उपवासामध्ये जे मीठ टाकलं जातं त्याला म्हणतात सैंदव मीठ. म्हणजे ते जमिनीतून जसंचं तसं निघलेलं असतं, खनिज असतं. आणि आपण जे पांढरं मीठ टाकतो हे मीठ जे आहे याच्यावर त्या खनिज मिठावर प्रक्रिया करून हे मीठ तयार करतात. आपण ते टाटा दांडी हे जे मिठाचे पॅकेट घेतो ते त्याच्यावर प्रक्रिया केलेले असतात. आणि सैंदव मीठ जे असतं ते जमिनीमधून जसंचं तसं निघलेलं असतं. त्यानंतर त्याला ते एक युक्ती सुचली. त्या दगडाचे त्याने तुकडे केले, ते तुकडे आपल्या गुहेत नेऊन ठेवले आणि कंदमूळ खाताना तो रोज थोडा थोडा दगड चाटू लागला. बघा त्यालासुद्धा चव आवडली की नाही? त्याला आता जेवणात खूप मजा येऊ लागली. हाच दगड फळ खातानाही तो चाटू लागला. असे खूप दिवस गेले आणि एके दिवशी ते तुकडे संपले. मग त्यानं आधीच्या जागेवरून आणखीन दगड आणले पण त्या दगडांची पूर्वीची चव नव्हती. मग त्या आदिमानवाला पुन्हा बेचव आळणी जेवण खाणं भाग पडू लागलं. आता त्याला शांतपणे बसून राहावेना. त्या दगडाचा शोध घेण्याचा त्यानं खूप प्रयत्न केला पण तो दगड काही त्याला मिळाला नाही. आता काय बरं करावं असा विचार करताना चालत तो त्या जंगलाच्या टोकापाशी म्हणजे जिथं जंगल संपतं त्या जागेवर येऊन ठेपला. बघा शेवटच्या पॅरेग्राफमध्ये शेवटच्या कडव्यामध्ये काय सांगितलेलं आहे की त्याला ती चव खूप छान वाटू लागली आणि म्हणून त्यानं काय केलं त्या दगडाचे तुकडे केले आणि ते तुकडे तो आपल्या गुहेमध्ये घेऊन गेला आणि कंदमूळ आणि मांस खाताना ते दगड तो चाटू लागला. त्याला ती चव चांगली वाटू लागली. असं रोज करत असताना फळ खाताना कंदमूळ खाताना तो ते चाटू लागला. एक दिवस असा आला की ते दगड ते तुकडे संपले. मग तो आधीच्या जागी गेला त्यानं तिथून पुन्हा दगड आणले पण त्या दगडांना पूर्वीसारखी चव राहिली नाही. आता त्याला पुन्हा बेचव आळणी जेवण खाणं भाग पडलं. आता ते त्याला शांत बसता येईना, त्याला जमेना. कारण माणसाची एक प्रवृत्ती असते, त्याला जर एखादी वस्तू आवडली तर तो तिचा शोध घेतो. आणि मग या माणसाने त्या मिठाचा शोध घेत असताना जंगलामध्ये भटकत असताना तो जंगलाच्या शेवटच्या टोकापाशी आला. शेवटचं टोक म्हणजे ज्या ठिकाणी जंगल संपतं अशा ठिकाणी तो येऊन ठेपला. आणि नंतर त्याने पुढं काय केलं त्याच्या शोधामध्ये हे आपल्याला पुढच्या पॅरेग्राफमध्ये पाहायचं आहे. इथपर्यंत समजलं सगळ्यांना? ओके. आता काय करायचं मुलांनो, आवृत्ती होत असताना तुम्ही आता मी पान नंबर 49 तुम्हाला शिकवलं, तुम्ही त्याचं शुद्धलेखांच्या ओळीवर लिहून काढा. जास्तीत जास्त 10 लागतात, ते लिहून काढायचं. लिहित असताना प्रत्येक शब्द वाचायचा. वर्षभरापासून आपण घरी आहोत, जर आपण दिलेला अभ्यास आणि याच्यापेक्षाही जास्त मनन अभ्यास केला नाही मुलांनो तर तुम्ही वाचन लेखन करणं विसरून जासाल. मग पुढच्या वर्षी 5वीत गेल्यावर काय करसाल तुम्ही? नाही अवघड आहे की नाही? त्याच्यामुळे मी जो 49 धडा तुम्हाला शिकवला तो शुद्ध लेखांच्या ओळीवर लिहा. लिहिताना प्रत्येक शब्द वाचून लिहा आणि लगेच 50 मी आता तुम्हाला व्हिडिओ बनवतो आहे आणि तो व्हिडिओ टाकतो आहे. समजलं सगळ्यांना? थँक्यू.